रामकृष्ण हरी वारकरी आणि त्याचा लाडका विठ्ठल यांच्यातले नातं वेगळं सांगायची गरज नाही. विठ्ठल माझी माय आमा सुखा उणे काय, भक्ती त्याग आणि अधिकार यांचा अनोखा संगम करणाऱ्या माऊलीच्या प्रेमाचा काला म्हणजे वारी. ज्ञानोबा तुकाराम काय आणि विठोबा रखुमाई काय, युगे उभा या सावळ्याची भेट घेण्यासाठी माझा भक्त नेहमीच आसुसलेला असतो आणि माझा विठूही त्या भक्ताला भेटण्यासाठी नेहमीच आसुसलेला असतो. आणि भक्त भेटीसाठी हा विठू ज्यावेळेस आसुसलेला असतो असाच वारीने पायी येणारा माझा शेतकरी आता पंढरीत पोचला आणि पंढरीत त्यानं त्याच्या गाराण्यांचं गाठोडं सोडलंय. तर त्यांनी हे गाठोडं सोडताना बोलायला सुरुवातही केली आहे. देवा ऐकतो का रे, देवा ऐकतो का रे, औंदा कसं बसं म्हटलं गावात पाऊस पडत होता, औंदा कसं बसं म्हटलं गावात पाऊस पडत होता, विचारलं मला सोन्याने बाबा पेरणीचं कसं होईल, म्हटलं त्याला ठाकलाय तो उभा पंढरीत, यंदा माझा विठ्ठल पाहून घेईल. वरीस मागून वरीस मागे सरत होते, वरीस मागून वरीस मागं सरत होते, ऐक ना देवा, वरीस मागून वरीस मागं सरत होते, वारीच्या आठवणीने मन मात्र भरत होते. भेट नाही तवा मग कावरं वावरं व्हायचं, भेट नाही तवा मग कावरं वावरं व्हायचं, आता मात्र ठरवलंच यंदा मात्र तुला भेटूनच यायचं. काय सांगू तुला पाहायचा की रे समज तू, काय सांगू तुला पाहायचा की रे समज तू, बापाचं रामकृष्ण हरी आणि माय माझी रोज हरी हरी करायची. म्हणे तू जाणतोय ना, न बोलता विसार ऐकतोय ना, एवढ्या भरोशाने तर भजनही म्हणायची. मग ऐकता ऐकता असा कसा बहिरा झालास रे, मग ऐकता ऐकता असा कसा बहिरा झालास रे, दरसाल वारी करणारा माझा रामू फासावर कसा लटकला रे. माळावरच्या मूर्तीला तर सकू रोज दिवा लावायची, माळावरच्या मूर्तीला तर सकू रोज दिवा लावायची, मग द्रौपदीसारखी तिला राखायचं विसरलास की रे. तीन साल झाले होते, तीन साल झाले होते विठ्ठल विठ्ठल करत होता सोन्या माझा, तीन साल झाले होते विठ्ठल विठ्ठल करत होता सोन्या माझा, रात दिन जागून पण नीटची सीट द्यायला चुकलास का रे. काय सांगू राहिलं दुःख माझं सगळं, काय सांगू राहिलं विठ्ठला दुःख माझं सगळं, साऱ्या जगाचं ऐकता ऐकता तूच तुझ्या प्रेमाला मुकलास ना रे. पायपीट करत आलोय मी, पायपीट करत आलो मी, तीनदा केलं उभं रिंगण, पायपीट करत आलोय मी, तीनदा केलं उभं रिंगण, जयघोष करत जातो आता, एकदा भेटू दे तुझं आलिंगण. गाऱ्हाणं मांडायचं आता थोडं राहू देतो विठ्ठला, गाऱ्हाणं मांडायचं आता थोडं राहू देतो, माऊली माऊली म्हणता म्हणता सावली तुझी घेत राहतो. वैकुंठाचा राजा तू रुक्मिणीचा तूच धनी, वैकुंठाचा राजा तू अरे रुक्मिणीचा तूच धनी, प्रश्नच पडतो रे मला मी सांगू तरी कुणाला, माझ्या विठोबाशिवाय मला आहेच कुणी, माझ्या विठोबाशिवाय मला आहेच कुणी. रामकृष्ण हरी.